रामायण मासाचे भागजान हांगा गेले एक मास करीब जाता रामायणा पती प्रवचन करताय म्हणून एक दिसा म्हाका केल्ल्या चिन्ना म्हणून रिक्वेस्ट लेवलरी बड़ो संतोष जालो मागीर टॉपिक रामायणाचो आनी राम एक आमगेले डे टू डे लायफ एक आदर्शन कशी जाता कशी जा आमकां ते आमी कशें एक्सेप्ट करता ताजें फळ दिसलें म्हळ्यार एक टॉपिक तो बेगीन रामायण म्हणून सांगल्यार की रामाली जर्नी म्हणून सांगताय आयन म्हणून सांगताय तसली एक जर्नी आमी वास्तवात आमगेली जर्नी जिवीत जर्नी म्हणून सांगतली त्या जर्नी तुमची आमी सगळ्यात सगळ्यात जर्नी करताय ते कॉन्सेप्ट म्हणायचे जाल्यार आपूण ते जिवीत जर्नी म्हणायचे जाता उदाहरण घ्या एक तीर्थप्रदेशान प्लॅन केले म्हणून जावं आदिवासी आवड जाल्यार आमी आदीं थोडी परिचय कोणी आसतले परिचय कोणी आसता जाल्यार तितलें धैर्य आसता जिवितांत त्या म्हळ्यार परिचय ना तांगाचे आळंबर ना भाश तिकी सगळे उरले जाय तांकां तशेंच करतल्यार आम कशी वचोन म्हळ्यार प्रश्न तरी आदी मनशाक तांगा उच्चून परिचय कोणी आसतले म्हणून आमी आदी आमच्या चैतन्य तो आळंबर जाल्यार मागीर तितलेंच आमगेले बुद्धिमूट जाता त्या म्हळ्यार धैर्य करता परिचय केला मुखाचे मुख तो एक करता ताका पूर्ण आमची जबाबदार दिता उत्तरवायता दिता टिकेट बुक करपाची जावो तांची एकोमोडेशन बुक करपाची जावो सगळ्या जबाबदार तांकां दिताय तो काय करता केन्ना आमी चुका डेटे केन्ना ना आमी केन्ना रेल्वे स्टेशनार आमकां रेल्वे स्टेशनार पावल्यार तांकां उत्तर गोंयांचेर आमी तिरुपती पावतोय न्ही तेन्ना आमची जर्नी सगळो तो प्लॅन करून आमचे लेन सांगता त्या दुसरे आमकां कॉन्फिडन्स आसता देवाचे आनी विचार काय ना त्यामुळे छान प्लॅन केलेली ऍक्टिव्हिटी ती ते प्रकारे समजता म्हळ्यार विश्वास ते समजा रेडी जाताय ट्रेनार वचून बसताय ट्रेनार वचून बसना पडना आमी जायते त्या मातशे कुटान दिल्यार एका रेड बंधन सांगा स्टार्ट जाता ते बंद आमी मुखार वरताय ते वेळार ट्रेन बरोबर स्टेशनार बसशीची नवीन नावी आवडता ते रिजर्वेशन कंपार्टमेंटान दुसरे बोगीन ते सीटा लगे खंय आसा म्हणून सुद्दां नवे आवडताय आवडताय त्याच आमी चोयताय तेन्ना तिरुपती वचताय आमी तो सांगता आनी नेक्स्ट स्टेशन तिरुपती देवचार विजयाना बाय साधन सरकार सगळ्या बोवाणी दिसलो ते प्रकार आमी मुखार वताय जाल्यार आमी सुखान तिरुपती दर्शन जाल्यार लक्ष्य तिरुपती देवा दर्शन जास्त वेळ जाल्लें कशें केल्लें तिरुपती देवान दुखी राव तेंचें लक्ष पूर्ती करीत केल्लें म्हळ्यार लक्षण तसली एक जर्नी आमगेले वाचतो आमगे जिवीत आमी तसली एक कॉम्प्लिकेटेड जर्नी ती जर्नी ताच्या सॉफिस्टिकेटेड जर्नी म्हणून सांगूंक येता न्ही ट्रेनान बसल्यार पयलीं कशें आमी एक 80 किलोमीटर स्पिडान न्ही म्हटल्यार 100 किलोमीटर स्पिडान मॅक्सिमम आसतालें सुपर फास्ट बसल्यार 150 किलोमीटरच्या अडक्यांचो आमी बेसान ट्रेन आसता आमी बेसान एक वाहन आसा ताजें स्पीड आमी बी जास्त केलें म्हणटा कांय न्ही उदाहरण आतां आमी आतां रोडार डबलां येताय ते वेळार काणकोणचे मोटरसायकलार वताय 80 किलोमीटर ताजे मॅक्सिमम तांकां स्पीड केलें रोड येता 80 किलोमीटर स्पीडान म्हाका वायद्या म्हणून तो सांगतले आमी बेसान ट्रेन जी आमी बेसान ट्रेन स्पीड सुमार 1670 किलोमीटर तितले स्पीड आसतलें मुखार प्लेन ट्रेन ते ट्रेनाचे मुखाराचे स्पीड आमी विश्लेशण करपाची आमची 1000 किलोमीटर पर आवर 80 किलोमीटर सांगते पडल्यार 1000 किलोमीटर पर आवर सांगते पडल्यार तेव्हा वचपाक गेल्यार आमी बेसान ट्रेन 30 स्पीडार वता म्हणून येता तुसले स्पीड जिविता ते वेळेर भयंकर प्लॅन आमगेले ये ट्रेन आमकां पडना ये जर्नी
हे लक्षातील प्रेरणा जगणी बसलेली त्या स्पीड भयंकर स्पीड त्या स्पीड ते ताचे लोक आणि स्पीड ताचे स्पीड सुमार 500 किलोमीटर पर आवर केले विशेष नमका तसं एक मॉडर्न ट्रान्सपोर्ट आता मी बसले नाम तर भूमी म्हणू शकताय कशाची बदलली भयंकर रिस्क कशी नाही का परिवार आम्ही आलो आम्ही आलो देवतोनी काय कोणा काय सांगू जायना त्यामुळे आमक काय म्हणता तिरुपती अंग लीडर कळत रे तर काल याचा शांत असताना लॉंग लास्टिंग लीडर मी असतो त्यामुळे काय हेच प्रश्न होता खुद्देची मोठा काय झालं काय एक अंडरस्टँडिंग मात्र त्याच्याबद्दल तेव्हा चार कॅन्सर अशी मला काही डॅरी बनायचे अंडरस्टँडिंग मात्र त्या अंडरस्टँडिंग तो आमच्या कुठं तो वेगळा करतल्याने आणि दुसरं म्हणायचं इतकी सिरियस असे परिवार जीवितमुळे यात्रा ते तसं सिरियस असेल का यात्रा आम्ही करचुलरी आमक एक लक्ष बोलून नक्कवे उत्तरपर्यंत आम्ही ट्रॅव्हल उत्तरपर्यंत लक्ष बोलत नसलेलं जीवित आम्ही काढलं म्हणून कळलं तशी बोलली आमका एक लक्ष बोलून नक्कवे एक संशय येतात ते लक्ष बोल मागत नाव मोक्ष म्हणून सांगतनी मुक्ती म्हणून सांगतनी ते असं दिल्या देवाची खुशी म्हणतात परिवार दिले ते असं म्हणतल्यारी वर्ष डेस्टिनेशन क्लिअर म्हणतल्यारी यात्रा आणि तुझा रिस्की असून नाव साधारण सांगताय ती यात्रा उत्तुसभार उत्तम आणि मोठं काय स्क्रिप्चर सांग भयंकर क्लिअर सांगताय भगवद्गीतेंदू बहुनाम जन्मनामंदे ज्ञानवान मान प्रपद्यते वासुदेव महात्मा सुदुर्लभा भगवद्गीतेंदू सांगितलं कसं आहे जायचं जन्म मात्र सीट भूमी आमका मिळल्या ते अशी सगळं आम्ही आवश्यकतेला सगळं मत्तेंगानं आणि तू आवश्यकतेला सगळं मत्तेंगानं पायगान सगळं जीवित मोशन करत ഒരു പക്ഷേ डेस्टिनेशन पहुंचल्यानंतर क्लॅरिटी असून ना बरोबर सांगतं बहुनाम जन्मनामध्ये इष्टनातल्या लक्षात ती मानसिकला लक्ष मात्र घेऊन असतात ഒരു പക്ഷേ आम्हाला ऍक्सेप्ट करतात मेगा लक्ष चूक म्हणून आम्ही स्क्रिप्चर ऍक्सेप्ट करून मात्र तांत्रिक बहुनाम जन्मनामध्ये म्हणतं भगवद्गीता सांगता आईला पाय आम्ही त्या लक्ष पंपनी घे त्यावेळेस जायचं पण त्यावर वर्ष आम्ही ट्रेन तिकीट माती काढत नाही इकडे ट्रेन मिळतं नाही इकडे ट्रेनवर मिळतं नाही तशी योग्य घ्यायचं विषम असेल एक परिवार म्हणून स्क्रिप्चर सुवाहन करताय त्यावेळेला एक साधारण मिनिंग बसतं की त्या वर्ष लक्ष बोधन त्याच्या अंकाम ये जीवित आहे त्या लक्ष बोधन या अंक कोणाला नाकाच्या काही नाही भूमी एक काही साधारण सट्टाने सांग बसत तेवढा होत आहे इतिहास आहे सकाळ गेलं तर पार गेलं रात्री गेलं इतिहास आहे काही मना समाधान मिळतं तीच मना समाधान एक सांगते टीव्ही पुकार बसल्या सगळ्यात टीव्ही ऑफ करून दिसताना इतिहास निघणारे असं म्हटलं चांद चांद कुछ तालपर्यंत चल रहा ಸ್ವಲ್ಪ बच्चे बघेजा बिजनेस को चालो ಸ್ವಲ್ಪ बघेजा सत्ता के ಸ್ವಲ್ಪ मला एक परिवार मात्र सगळ्याकडे दिसवता तर त्याची संतोष म्हणायचा इतकी सगळा मी करताय इतकी सगळा मी अन्वेषित करता म्हणतो एक संतोष म्हणायचा मला त्या अन्वेष नाही ते स्क्रिप्चर सांगता मोक्ष मात्र तो मोक्ष काय नाही ते मोक्ष मिळालं म्हटलं मात्र या अन्वेषणावर सांगता म्हणून स्क्रिप्चर सांगता साधारण या अन्वेषण दोन म्हणतात स्क्रिप्चर सांगताय ते आजकाल फायनलाइज केलं नाही पंडे फायनलाइज कोणत्या परिवारती ते दोन्ही टाईप अन्वेषण नवजाता म्हणून एक बाहेर नवजाता एक भीतर नवजाता हे भीतर नवजांचे बाहेरच्या म्हणजे जास्त मिळून त्यातून उदाहरण जावं की त्यांची अंगहाण केलं मुस्लिमांना समाधान मिळतं मुस्लिम तू एक ट्रेनचा कमेंट म्हणून सांगताय स्क्रिप्चर
त्यांचे अन्वेषण बाहेर समजणारी अवसानं बाहेर निराशा जाता म्हणून सांगताय स्क्रिप्चर बाहेर अन्वेष करून काय प्रयोजन काय ना त्या अन्वेषणामध्ये विस्तार करतो त्याला मात्र जाणतो वास्तवात स्थायी जगातील एक म्हणणं एक समाधान मिळतं म्हणून स्क्रिप्चर सांगताय न ध्यातो कामः कामाना उपभोगेन न शम्यते म्हणून भागवतान 2 चॅप्टर 3 स्कंदात ते बाहेर अन्वेष करून एक उपाय केलं क्या नाही यजाति गुरु संगत मग काही मन आलेलं नाही आता तो यौवन मगरी मात्र मग मन आलेलं नाही ते यौवन गेले मग हे बाहेरचे अन्वेषण ते शेत नाही मग आत्ता काही मन आलं म्हणून एक सुंदर नाही बहुत चार ते एक महाभारताचा ते एक्सपेरिमेंट आता वेस्टर्न कंट्रीज करत आहे आम्ही न जातु कामा कामाना उपभोगेन न शम्यते एक्सपेरिमेंट आता वेस्टर्न कंट्रीज ये आम्ही पंडे मानसिक बाहेर अन्वेषको काय प्रयोजन काय मिळवून आम्ही भितर अन्वेषको मिला मात्र मिळचे एक शाश्वत ज्ञान मिळता म्हणून आम्ही पंडे आमचे स्क्रिप्चर सांगतो सांगितलं विहाय कामान्य सर्वां पुमां शरते निष्प्रहाम भगवद्गीते 2nd चॅप्टर आहे हे सगळं शाश्वत ज्ञानाचे मेळ समजणारे आम्ही जे काही म्हणा कोण काही नाही भगवद्गीता सांगता तो तुझं लक्ष काय नाहीये किती आहे म्हणा का हे विहाय कामान्य सर्वां याच्यामध्ये आग्रेजन सगळं शोधून अनुभव काही मात्र शाश्वत सुख असूर म्हणालेला मिळाले मग नादिला सगळं माटी गेल्या मात्र मिळचे